नमस्कार मैत्रिणींनो, सुजाता गांधी रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत कैरीचा गुळंबा। त्यासाठी आपल्याला लागणार आहे 2 कैऱ्या मी इथे घेतलेल्या आहेत, गुळ घेतलेला आहे, विलायची पावडर घेतलेली आहे। गुळाचं प्रमाण मी कैऱ्या धुवून घेतल्या त्या आता मी शिलून घेणार आणि किसून घेणार। जेवढा याचा किस असेल तेवढंच आपण गुळ घेणार आहोत। तर आपण याला शिलून घेऊया। अशा शिलून घ्यायच्यात कैऱ्यांना आधी। इथं आपली कैरी शिलून झालेली आहे, अशी मी शिलून घेतली। आता मी याला किसणार आहे। हे असं किस पडला पाहिजे याचा। तर मी याला किसून घेते। आता आपला कैरीचा किस किसून झालेला आहे। इथं हा पाऊण भांडा आहे आणि अर्ध भांडं मी इथं गुळ घेतलेलं आहे त्याच्यासाठी, कारण माझी कैरी आंबट नाही। कैरी जर आंबट असेल तर बरोबरीने गुळ घ्यायचा, कैरी जर कमी आंबट असेल तर थोडा कमी घेतला तरी चालेल। आणि त्यातलं मी हे पाणी काढून घेतलं इथे, कैरीचं पिळून घेतलं। यात काही पाणी वगैरे नाही टाकलेलं, कैरी किसल्यानंतर पाणी सुटतं ते थोडं काढून घेतलंय, म्हणजे आंबटपणा कैरीचं कमी होईल। आणि त्यानंतर विलायची पावडर त्यामध्ये टाकेल। तर आपण कढईमध्ये हे सर्व मिक्स करून घेऊ। आपण आता याच्यामध्ये कैरीचा किस आणि गुळ मिक्स करून घेऊ। आणि हे जे पाणी घेतलं आहे ना, हे तुम्ही कुठेही यूज करू शकता दुसरं काही बनवण्यासाठी। तर हे मी साईडला टाकू। हा गुळ थोडासा आता आपण हे खालीच आधी मिक्स करून घेऊ आणि मग आपण गॅसवरती गरम करून घ्यायला। थोडंसं असं मिक्स केलं ना, म्हणजे काय तो गुळ खाली जातो आणि पगळायला पटकन पगळतो, तो विरघळतो पटकन। हे आपण असं खाली हलवून घेतलं नाही याला, गुळाला आपल्या पाणी सुटायला लागले। मग आपण गॅसवरती ठेवणार आहोत। ओलसर झालं आपलं किस, गुळ पण असं खालीच विरघळायला लागलाय, म्हणजे गॅसवरती पटकन होतं ते। हे पहा इथे मी खालीच आहे ना, गॅस चालू न करता खालीच हलवले। हे बघा आपल्या गुळंब्याला पाणी सुटले। आता आपण याला गॅसवरती गरम करायचं। आता आपण गॅस ऑन केलेला आहे। आपण आता याच्यावरती याला हलवत राहायचंय 5-10 मिनटं, म्हणजे हा शिजून जाईल आपला गुळंबा। असं हलवायचं सारखं। इथे आपला गुळंबा थोडा शिजत आलाय। त्यात आपण थोडीशी विलायची पावडर घालणार आहोत, चवीप्रमाणे घालायची आहे। आणि हलवू द्यायचं अजून 5-1 मिनटं। मंद आचेवर मी शिजवलं याला, तर आपल्याला अजून थोडा वेळ शिजवायचं याला, अजून 5-1 मिनटं, म्हणजे आपला गुळंबा तयार होईल। आणि याच्यामध्ये आपण बनवताना पाणी नाही घातलेलं, त्यामुळे आपण याला स्टोअर करून पण वापरू शकतो। काचेच्या बरणीमध्ये भरायचं आणि लागेल तेव्हा आपण खाऊ शकतो याला। इथं आपला गुळंबा तयार झालेला आहे। आपण आता एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत। तर मी एका भांड्यामध्ये काढून घेते। इथं आपला कैरीचा गुळंबा तयार झालेला, हे पहा मस्त असा गुळंबा झालाय, चमक आली छान आणि छान झाला आपला गुळंबा इथे। तर असं तुम्ही गुळंबा घरी बनवा। कसा झाला मला सांगा, आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा। थँक्यू।